नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नाईक. जीवित आणि मरणाचे मधी ಮನುಷ್ಯಾಸ ಹುಷಾರ್ ನಾಯಿ ಮುಂದಾಲರ ನೈತರ ಶಸ್ತ್ರಚಿಕಿತ್ಸೆತೆ ಅಗತ್ಯ ಅಸ್ಸಾಮನ್ ಪಡ್ಲರ ಅಮಸ ವೈದ್ಯ ಲೋಕಾಂचे उडास येतो. ऑपरेशन थिएटरांत शस्त्रचिकित्से ಕೊರುವೆತೆನ್ ಅದ್ದಿ त्यास हवदल्ल पूर्वतयारी. शस्त्रचिकित्से ಕೊರುವೆತೆ ವೇಳಾರ ವೈದ್ಯಾस हवदल्ल सूक्त साधन या उपकरण देवनो प्रति क्षण निकर होनो उपयोग होत मनके बघून घेवनो शस्त्रचिकित्सेचे यशास मूल कारणकर्त मनुष्या म्हटल्यार ओटी टेक्निशियन्स. ऑपरेशन थिएटरांत आयिल्ल्या प्रत्येक रोग्याचे सांस उरवेते एक महत्तर थोरले जबाबदारी तिनी तेंते हृदयांत घेवनो आम्ही काम करवतने, आम्ही उद्योग करवतने, आम्ही मानवीय कर्तव्य करीत असा म्हणून सांगवते आरोग्य सेवकत ओटी टेक्निशियन्स. आस्पत्रेंतू पुढे आमस वैद्य लोक देवेचे देण आम्ही बघतो तसंत परदेचे फाडसुनो ओटी टेक्निशियन्स हेंते पात्र ಬಹು ಅಮೂಲ್ಯದಲ್ಲ. ಐಚೆ ವೃತ್ತಿ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮಸ ಮುಖ್ಯ ಸೋಯರೆ ಹೋನು क्लाउड9 हॉस्पिटल कनकपुर रोड बेंगळूरू इथे ओटी टेक्निशियन होनो सेवा काम करीत असवेची कुमारी रंजिता नायक बंगले ओड्डूरू हे आद स्टुडिओस आयलेसत. तुमास नमस्कार आणि कार्यक्रमस मोगाचे स्वागत. ಹೆಂಚೆ ಒಟ್ಟು ಬಲ್ವೆತನ ಅದ್ದಿ ಹೆಂತೆ ಏಕ ಆತ ಪರಿಚಯ ಬುಗುನ್ घेऊन येऊया. ರಂಜಿತಾ ನಾಯಕ್ ऑपरेशन थिएटर टेक्निशियन. ಹೆಂಚೆ ಅಪ್ಪ ಶ್ರೀ ಕೇಶವ ನಾಯಕ್ ಒಡ್ಡೂರು ಬಂಗ್ಲೆ आणि अम्मा श्रीमती नलिनी नायक. हॅस दोगा थोरल्या बहिणीयो असत कुमारी पूर्णिमा नायक आणि कुमारी स्वाती नायक. ರಂಜಿತಾ ನಾಯಕ್ ಹೆಂಚೆ ವಿದ್ಯಾರ್ಹತೆ डिप्लोमा इन ऑपरेशन थिएटर टेक्नॉलॉजी आणि एनेस्थीशिया टेक्नॉलॉजी. हिनी मूल ಶಿಕ್ಷಣ ಕಿಲಿಂಜಾರು ಅರಮನೆ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಕುಪ್ಪೆಪದವು. ಪದವಿ ಪೂರ್ವ ಶಿಕ್ಷಣ सेंट रेमंड्स प्री युनिव्हर्सिटी कॉलेजು वामंजूरू आणि डिप्लोमा इन ऑपरेशन थिएटर आणि एनेस्थीशिया टेक्नॉलॉजी मंगळा कॉलेज ऑफ पॅरामेडिकल सायन्सेस इत्तेंसनो केलेन. हिनी फादर मुल्लर मेडिकल कॉलेज हॉस्पिटल इथे 3 वर्ष ओटी टेक्निशियन होनो काम केलेसत. प्रस्तुत क्लाउड9 हॉस्पिटल कनकपुर बेंगळूरू इथे सेवा काम करीत असत. हॅस ऑन्कॉलॉजी, लॅप्रोस्कोपी, ENT, प्लास्टिक सर्जरी, डेंटल, OBG आणि गायनेक असा इंगड विचारांत काम केल्ले अनुभव असा. हेंचे हव्यासू कथा बरोवेचे, लेखन बरोवेचे, स्पोर्ट्स रांदाप करवेचे, नवे नवे विचार शिकवेचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांत भाग घेवेचे. रंजिता आज नाकानी डॉक्टर होवे, इंजिनियर होवे असं थोरले काम उद्योग हवे म्हणून सांगते एक प्रवृत्तींत मनांत मनोभावने असवचे हा एक नाकरांस. ह्या संदर्भात तुम्ही ओटी टेक्निशियन होऊन काम करूया म्हणून सांगून त्याच हवेदल्ले तुम्ही एक कोर्स अध्ययन केलं. तुम्ही हा एक वृत्ती ऐक्य करूया कारण काय? कारण काय ते म्हणून सांगितलं मला एक जीव उरवेचे एक सेवेंत नेर होऊन मला भाग्य उभे म्हणून सांगायचे एक आसक्ती होती आधी दर्शनो. असं झाल्यानंतर आम्ही एक धनात्मक भावनेंत केलेलं काम त्यांचे एक जीवनांत एक सकारात्मक होऊन बदलावणे हाडता म्हणून असताना मला त्या आसक्ती मिगीव चढ झाले. आता कोणो एक वैद्यकीय क्षेत्रास येताना ते एक हॉस्पिटल ते एक आस्पत्रे म्हणून सांगून लेखून येत नाही हॉस्पिटल असं. होय. त्या एक देऊल म्हणून सांगून लेखून येवेचे जन असत सुमार. त्या देवलास जाताना आम्ही कैला भावनेन जातोय त्यात भावनेंत इत्ते येतात. सो तसदल्ले एक पवित्रवाद जागंत एक पुण्याचे काम करवेचे एक मला आसक्ती असेल. तुम्ही तुमचे एक जीवनांत एक लायक ध्येय धनात्मक ध्येय तुम्ही थोन घेतलं असो नाही. ओके. आता तुम्ही ओटी टेक्निशियन म्हणून सांगता ना ऑपरेशन थिएटर अंत तुमचे टाइम इतर समय चेड तुम्ही थंय असता. आता इथं ऑपरेशन थिएटर अंत खेळ पुरा तुम्ही उपकरण यूज करून घेता.
उपकरण ओटींत आम्ही यूज करपाचे उपकरण म्हणून सांगितलें एक मेन आम्हा सवय म्हटल्यार एक अनस्थेशिया मशीन म्हणून सांगून आता अनस्थेशिया मशीन म्हणून कसलं सांगितलें अनस्थेशिया मशीन म्हणून सांगितलें एक कृतक उसिराटाचे एक मशीन म्हणून सांगतो आम्ही आता पेशंट आता एक रोगी येताना ओटीस येताना त्या कैलास पुरा आम्ही त्याच्या फुल जीव आमच्या कंट्रोलान येऊन घेऊया कैला एक प्रोसिजर करवायचे टायमार त्याच्या उसिराटा पूरा आमच्या कंट्रोलांत आसूया आम्ही ते पूरा बघून घेऊया त्या एक पूरा आम्ही त्यांच्या उसिराट होऊन असून दे बीपी होऊन असून दे काय जाल्यार त्या मशीन पूरा बघून घेता त्या मशीनाच्या ಮೂಲಕ आम्ही त्या पेशंट सावेदल्ले ನೀಡ್ಸ್ ಪೂರ ಕಾಯ್ತೆಸ್ತಾಂ सांगून तेतो त्या सोडल्यार एक ओटी टेबल म्हणून आसा ओटी टेबल म्हणून असताना त्या आता आम्ही एक प्रोसिजर एक सर्जरीस पेशंट निजवल्या परांत त्यास आम्ही पेशंट लागी सांगू येत नाही तुमच्या पाय ओर करा हात ओर करा म्हणून सांगून तसं जाल्यार मी त्या ओटी टेबलाचे एक इम्पॉर्टन्स काय ते म्हणून सांगितल्यार त्या आम्हास कैला हवादल्ले एक ರೀತಿಂದು त्या टेबल असं आम्ही टिल्ट करवात कैला साइडस हवा जाल्यार एक आमचे एक माते एक ओर करवा म्हणून जाल्यार त्या टेबल असून आम्ही ओर करवात एक पायाचे एक पाय ओर करवा म्हणून जाल्यार ओर करवात साइड निचवे म्हणून जाल्यार त्या टेबलाचे आम्ही यूज करून साइड करवात रिमोट कंट्रोल टेबल म्हणून आसा टेबल सोडल्यार एक आमचे ओटी लाइट्स असत लाइट्सचे एक प्रामुख्यते कसला म्हणून सांगितल्यार तर लाइट 24 hours ऑन असल्यार त्या एक हीट होईत नाही मिगे आम्ही त्या लाइटाचे असे बघून बघताना कैला आमची सावली त्यास पडत नाही सो तसं जाल्यार मी त्या एक आमच्या ऑपरेटिव्ह साईट काय तसं त्या आम्हाला करेक्ट होऊन दिसता तर कैला लाईट जाल्यार आम्ही बघून बघताना त्यास आमची सावली पडते ओटी लाईट्स जाल्यापर्यंत एक डायाथर्मी मशीन म्हणून असता त्या कसलंच म्हटल्यार आता आम्ही सर्जरी ऑपरेशन करवायच्या टायमांत रक्तस्राव पुरा मस्त होता त्या पुरा आम्ही उण्या करवे म्हणून सांगून जाल्यार त्यास एक स्पेसिफाय जाल्ले एक एक कॉटरी होऊन दे लिगाशर होऊन दे मेडिकल टर्म्सांत आम्ही सांगतो त्या रक्तस्राव उण्या करवे म्हणून सांगून जाल्यार त्या डायाथर्मी मशीन आम्ही यूज करतो त्या जाल्यापर्यंत लॅमिनार एअर फ्लो म्हणून सांगून आसा आता ओटीच्या भितूर कैला एक गाळी म्हणून सांगतो वारे कैला भितूर येयनासता बघून घेतो भायरला वारे कैला भितूर येयनासता त्या पुरा फिल्टर करून चुकोड वारे मात्र आमचे एक ऑपरेशन थिएटर भितर सोडता रंजिता आता तुमचे एक ऑपरेशनल थिएटरांत तुमचे एक काम कसे एक आरंभ होता म्हणून एक दिनचर्या म्हणून सांगतो न्या तर कसा आरंभ होता आता दिनचर्या म्हणून सांगितल्यार आम्ही आता घरसून जातो गेल्यापर्यंत आम्ही बाहेरसून काय ते एक ड्रेस वेअर करून जातोय तर आम्ही बाहेर काढून युनिफॉर्म ओटी एक सेपरेट एक युनिफॉर्म असतात त्या युनिफॉर्म घालून आम्ही भितर जाऊया किती म्हटलं इन्फेक्शनचे रेट काय ते असताय त्या आम्ही कंट्रोल करूया होता ॲज अ एक ओटी टेक्निशियन झाल्यापर्यंत आम्ही एक पेशंटाची सेफ्टी अगदी बघून घेऊया होता आता बाहेरसून आम्ही काही पुरा धावून भितर धावायचे त्या समान आहे किती म्हटलं ऑपरेशन थिएटर म्हणून सांगितलं एक मस्त एक स्टेरिलिटी असलेलं प्लेस जाल्ल्यान मी आम्ही मस्त आम्ही अंगी चेंज करून धावया होता सो गेल्यापर्यंत जाल्ले कुडले आम्ही एक हँड वॉश टेक्निक म्हणून असता आम्ही आता बाहेर कसं हँड वॉश नॉर्मल होऊन करतोय तसं करवे नाही एक मेडिकल हँड वॉश म्हणून सांगून असता एक 3 to 5 minutes आम्ही हँड वॉश करूया त्यास एक स्पेसिफिक सोल्युशन म्हणून असतात त्याच्यापर्यंत आम्ही कॅप घालूया हेअर पुरा बाहेर दिसवे नाही आमचे कॅन्स बाहेर दिसवे नाही मग मास्क घालूया 24 hours म्हटले आम्ही किती एक टाइम आम्ही हॉस्पिटलाचे त्या ऑपरेशन थिएटर भितर आसताय तितके टाइम आम्ही एक मास्क कॅप पुरा घालूनच आसूया सो आता एक पेशंट येता फर्स्ट आम्ही ऑर्डर्स कॉल करून सांगतो आम्ही एक केस लिस्ट बघतो त्या दिसाचे कैला पुरा केस कैला पुरा डॉक्टरचे अंडर असता म्हणून सांगून ते आम्ही फर्स्ट धावून डॉक्टरांचे इन्फॉर्म करतो या केस असता म्हणून सांगून तसे झाल्यापर्यंत आम्ही केस लिस्ट बघितल्यापर्यंत ऑर्डर्स कॉल करून सांगतो या पेशंट आधी शिफ्ट करा म्हणून सांगून अकॉर्डिंगली आम्हाला डॉक्टर आदल्या दिसा इन्फॉर्म करून असतात कैला केस फर्स्ट साधवे कैला केस नेक्स्ट साधवे म्हणून सांगून इमर्जन्सी त्यांनी फर्स्ट प्रायोरिटी देतात सो तसं जाल्ल्यान मी तर फर्स्ट केसेस कैला साधवे म्हणून सांगून वॉर्डर्स कॉल करून इन्फॉर्म करतो तिने त्यात अकॉर्डिंगली पेशंट शिफ्ट करतात सो पेशंट शिफ्ट केल्या कुडले आम्ही त्या पेशंटाचे आयडेंटिटी चेक कराव्या होता आता पेशंटाचे एक कंप्लीट फुल नेम होऊन असून दे आता पेशंटाचे एक अटेंडर आता पेशंट सांग होईत नाही म्हणून सांगून असलं त्यांचे अटेंडरच आम्ही साधवून करू त्यांचे कोण असतात ते त्यांचे वय त्यांचे आयले कोण असतात त्यांना साधवून आम्ही पेशंटचे डिटेल्स आम्ही पुरे करून घेवात किती म्हटलं एक नावाचे पेशंट सुमार जण असतात तसं जाल्ल्यान मी आमची सेफ्टी आम्ही बघून घेऊया आता एक पेशंट असं अनेक सर्जरी करूया होईत नाही तसं पुरं बंग होतो सुमार तसं जाल्ल्यान मी आम्ही फर्स्ट कन्फर्म करून घेऊया पेशंटची सेफ्टी मुख्य जाल्ल्यान मी त्या पुरा आम्ही बघून घेऊया होता एक सर्जरीच्या आधी त्या पुरा तिकते एक ನಂಬಿಕೆ असता आमच्या डॉक्टर्स आमच्यावर तिकते ನಂಬಿಕೆ असता सो त्यांस भितूर घेतल्यापर्यंत त्यांस आधी एक भय असतो आतंक असतो एक ऑपरेशन दावेचे नद्दी त्या पुरा आम्ही एक त्या काढवता त्यांचे भय काय ते असतं आतंक काय ते असतं त्या आमच्या घरची मंकेत आम्ही त्यांचं बघून घेऊ होता तिकते होताना आम्ही त्यांच्या आस्सा म्हणून सांगवायचे एक धैर्य आम्ही त्यांचं द्यायलापर्यंत मात्र तिने एक ऑपरेशन रेडी होऊन असतात मानसिक होऊन रेडी होतात वय आता एक कैला ऑपरेशन झाल्यारो एक देखले नेकरांसून सोडलं एक म्हाताऱ्यांसरो ऑपरेशन येतच असतात जना
तसं जाल्यानिमित्त आता एक त्यांचं धैर्य द्यायला पर्यंत मात्र आम्हाला एक ऑपरेशन थिएटर बिटू शिफ्ट करा होता नाहीतर त्यांचं आता एक बळी लागलो म्हणून त्यांची बीपी चढ होता सर तसं जाल्यानिमित्त आम्हाला ऑपरेशन करा होत नाही तर कॅन्सल करा होता तसं जाल्यानिमित्त आम्ही आता ऑपरेशन थिएटर बिटू शिफ्ट केला पर्यंत काय तर पुरं होता म्हणून सांगितलं आधी आम्ही त्यांना पुरा एक्सप्लेन करूया होता ऑपरेशन थिएटर बिटू शिफ्ट केलं पण आम्ही काय तर पुरं करतो प्रोसिजर कशा पुरं असता तसं जाल्यानिमित्त त्यांचं एक बळी लागत नाही आता त्याच्यावर झाल्यापर्यंत आरिवळीके तज्ञ म्हणून असतात त्यांचे एक मेन काम असतं अनेस्थेशिया मशीनच्या थ्रू त्या एक कृतक उसिराटाच्या एक मशीनच्या थ्रू तिने एक प्रोसिजर आता आम्हाला एक सर्जरी देखलं सर्जरी म्हटल्यावर थोडे वेळ त्याचे एक प्रमाण एक आरिवळिकेचे प्रमाण तिने उन्या करून देतात आता एक तोरलं प्रोसिजर एक तोरलं ऑपरेशन असतं एक 8 to 8 घंटेसून 10 घंटे सर असता म्हणून सांगताना त्या आरिवळिकेच्या औषधी काय त्याचं त्या तिने लॉंग मस्त प्रमाणात देतात सो आरिवळिके द्यायला पर्यंत त्या एक रोगी काय ते असतो त्या निद्रावस्थेस जातो त्याच्यापर्यंत आम्ही एक पर्टिक्युलर आता एक पोटाची एक सर्जरी असतं म्हणून सांगून झाल्यावर आता एक कॅन्सर एक पोटात एक कॅन्सर असता तसं म्हणून सांगून झाल्यावर पुरा आम्ही पेंट करतो त्याचं एक पेंट करवे एक सेपरेट सोल्युशन असतं पेंट करून आम्ही एक करेक्ट स्टेराईल शीट पुरं घालतो डॉक्टर्सू असतात तसं एक शीट घातल्यापर्यंत आम्ही कोणासू त्या एक फील्ड अंत त्या एक जागो काय ते असतं ऑपरेशनचे ते आम्ही कोणासू दावे नाही खाली ऑपरेशन थिएटर टेक्निशियन स्क्रब नर्स मी एक डॉक्टर्स त्यांचे एक असिस्टंट्स तिथे जनांस मात्र ते अलाव करूया आता मस्त जನ ಗೆಲ್ಲ एक इन्फेक्शन रेट चढ होता तसं जाल्यान मी तर किती जनांस उन्हे आम्हा ओटीच्या भितर राहू आता खाली एक मुख्य एक त्यांचे काय ते स्थान असतं त्या मात्र सोडून बदलांस पुरं बाहेर राहतो आम्ही ऑपरेशन थिएटरचे इन्फेक्शन हवे नाही कामा म्हणायचे एक कारणांत ऑपरेशन दल्ले ಕೂಡಲೇ आता एक ऑपरेशन म्हणून सांगताना मेन थिंग आम्हाला काउंटिंग सिस्टम म्हणून येतात आम्ही काय ते एक ऑपरेशनच्या आधी काय ते पुरा आम्ही घेतोय त्या ऑपरेशन झाल्यापर्यंत तितकेच प्रमाणात आमच्या ट्रॉलीत असं होते थिंग्स काय ते आम्ही यूज केलं होणार काउंटिंग सिस्टम पर मस्त मुख्य होता किती म्हटलं त्या एक पोटाच्या भितर काही ओरवे नाही का म्हणून एक आमचे एक योजनेत काळजी असतं तसं जाल्यानिमित्त काउंटिंग सिस्टम मेन होता त्या आम्ही डॉक्टरांच्या एದುರುत त्या एक काउंटिंग सिस्टम करवे होता फर्स्ट असो मी मिडल अंत एकदा त्या आम्ही एक स्टिच घालतो लास्टच एक स्टिच घातल्यापर्यंत आम्ही फर्स्टच काय ते घेतलं तिकतेच आमच्या ट्रॉलीर असं लास्ट असो सो तसंच झाल्यापर्यंत पुरा आमचे सर्जरी फिनिश झाल्यापर्यंत आम्ही आरिवळिके जेस इन्फॉर्म करतो तिने त्या एक पेशंट निद्रावस्थेसून आणि एकदा त्यांचं उठवतात उठवून आम्ही त्या पेशंटचे पुरा रिकव्हरी म्हणून सांगितलं सर्जरी झाल्यापर्यंत आम्ही त्यांचं कसं आम्ही केअर करतो सर्जरी झाल्या ಕೂಡಲೇ त्यांचं कोण मन गोतसत नाही काही असं मन गोतसत नाही की ते म्हटलं आम्ही आरिवळिके देऊन असतो त्यांचं तर फुल कन्फ्युजनच असतात तसं झाल्यानिमित्त आम्ही त्यांचं कसं एक आम्ही एक त्यांचं काही असतो म्हणून सांगून कम्प्लीट होऊन आम्ही त्यांचं सांगून देऊया तसं आम्ही रिकव्हरी शिफ्ट करतो रिकव्हरी म्हणून सांगून असता पोस्ट ऑफ केअर म्हणून सांगतो तसं झाल्यापर्यंत आम्ही नेक्स्ट केसेस अरेंज करूया होता तर ओटी आता एक फर्स्ट केसेस यूज केलं ओटी पुरा इन्फेक्शन होऊन असतं एक पेशंटाचे एक आम्ही इन्फेक्शन अनेक पेशंट्स द्यावे नाही का मग इमिडिएट आम्ही नेक्स्ट केसेस रेडी करून ठेवूया सो पुरा आम्ही गाईड करूया ते एक आम्हाला क्लीन करवायचे पुरा असतात त्यांचं आम्ही पुरा क्लीन करूया होता तसं क्लीन करून झाल्यापर्यंत आम्ही नेक्स्ट केसेस रेडी ठेवूया नेक्स्ट केसेस काय ते हवे पुरा म्हणजे सेम केसचे असत अल्टरनेटिव्ह यूज पुढे जायचं संच सुरू आता डेट म्हणता संच सुरू तुमचा टाइम किती वेळ असता त्या टाइमसर तुम्ही त्या प्रोसिजर फॉलो करता प्रोसिजर पुढे झाल्यापर्यंत पेशंट ओके म्हणून सांगून झाल्यापर्यंत आम्ही पुरा डॉक्टर्स इन्फॉर्म करून वॉर्डात शिफ्ट करतो तर पेशंट ओके झाल्यावर मात्र आम्ही शिफ्ट करवे साध्य असतं नाहीतर ऑपरेशन थिएटर नंतर आम्ही आम्ही ऑब्झर्वेशन नंतर पेशंटच देऊन घेऊया होता तसं वॉर्डात शिफ्ट केल्यापर्यंत पुरा केसेस फिनिश झाला ऑपरेशन आईच्या दिवसाचे पुरा फिनिश झाला म्हणून सांगून होता ना आता उद्देश काय ते असता म्हणून सांगून पुरा डॉक्टरांस आम्ही एक कॉल करून एक इन्फॉर्म करूया काहीतरी असल्या आधी प्रायर होऊन इन्फॉर्म करा म्हणून सांगून तसं एक पुरा तयारी तुम्ही करता नाही आता एक ओटी टेक्निशियन म्हणून सांगताना तर ते मुख्य होणं प्रमुख होणं कर्तव्य घेणं असतं कर्तव्य म्हटल्यावर आता ऑपरेशन थिएटरचे मेन कर्तव्य म्हटल्यावर आमचे एक रोगीच्या सुरक्षते आता कैल्या रीतीचे एक त्या रोगी एक सुमार रीतीचे एक रोगाचे लक्षण घेऊन हॉस्पिटलच येताना आम्ही त्या एक रोगीच्या रोगाचे लक्षण अनेक रोगीस द्यावे नाही कामा तसं होऊन असताना आता ते सेम बेड सेम ऑपरेशन थिएटर सुमार जणांचे पेशंट होतात आम्ही त्या कैल्या रीतीन आम्ही त्या एक नेक्स्ट पेशंट रेडी करतो म्हणून याच्यावर असता त्या एक पेशंटची सुरक्षते आम्ही मस्त मेन काम कर्तव्य होऊन असतं आमच्या मी बदल कर्तव्य म्हणून सांगून नसल्यावर आमचे पेशंट असं कैला आमच्या साईड असून तोंदरे हवे नाही कामा आता आमचे एक बेजबाबदारीसून एक पेशंटचे लाईफ असं काही प्रॉब्लेम हवे नाही कामा आता आम्हाला गोत नाही काहीतरी म्हणून असल्यावर आम्ही डायरेक्ट डॉक्टर लागी सांगून घ्यावा ते आम्हाला गोत नाही म्हणून सांगून चूक होऊन एक लाईफ असं प्रॉब्लेम व्हायचे ना आम्ही एक डायरेक्ट सांगून घेतलं डॉक्टर्स काही सांगित नाही तसं झालं मी आमचे मेन कर्तव्य म्हटलं पेशंटचे सुरक्षते होऊन असता
ओके, ओके. तुम्ही आता बोलताना सांगितलं ऑपरेशनल थिएटर ಅಂತ. ऑपरेशन करून अगदी खेळ पूर सिद्धते तयारी ಪೂರ ಅಸ त्या ಪೂರ तुम्ही करताव म्हणून त्या पूर्व तयारी म्हणून सांगू त्या खेळ रीतींत असता आता एक पूर्व तयारी म्हणून सांगितल्यार ऑपरेशन थिएटरांत एक सर्जरी आता एक फॉर एक्झाम्पल हेड अँड नेक सर्जरी म्हणून सांगून असता हेड अँड नेक सर्जरीचं आम्हाला काय ते पुरं इन्स्ट्रुमेंटेशन हवं होतं आम्हाला आता त्या एक बेसिक नॉलेज आता ओटी टेक्निशियन म्हणून सांगून असताना आम्हाला एक त्या बेसिक नॉलेज हवं होतं त्या हेड अँड नेक सर्जरीचं कैला पुरं इन्स्ट्रुमेंट यूज करतात म्हणून सांगून किती म्हटलं आता पॉटस यूज व्हायचे कैला पुरं इन्स्ट्रुमेंट त्या आम्हाला हेड अँड नेक आम्हाला मातेचे एक सर्जरीज यूज करे होईत नाही तसेच मातेचे सर्जरीज यूज करवेदल्ले एक आमचे इन्स्ट्रुमेंट पॉटाचे सर्जरीज यूज करावे नाही तसेच ते बदल एक पार्ट असं कैला पुरा इन्स्ट्रुमेंट हवं आम्ही आधी केस लिस्ट बघून घेतो केस लिस्ट अंत आम्हाला अनाटॉमी पुरा करेक्ट ಗೊತ್ತಾಸವೆ तर डायग्नोसिस म्हणून सांगून एक पेशंटाची कंप्लेंट असतात काही सर्जरी म्हणून सांगून एक्झॅक्ट त्यांनी मेन्शन करून असतात आता डोल्याच्याही नाकाच्याही पोटाच्याही काही म्हणून सांगून आता डोले म्हणून सांगून असताना आम्ही फाईन देखले इन्स्ट्रुमेंट पुरे यूज करतो पोटाचे म्हणून असताना तोरल्या इन्स्ट्रुमेंट्स पुरा असतात आम्हाला त्यात आता डोल्याचे इन्स्ट्रुमेंट आम्ही पोटाचे सर्जरीज द्यावे होईत नाही तसे आम्हाला एक फाईन आता एक काही आम्हाला ब्लीडिंग रक्तस्राव कैला एक सर्जरी कैला पार्ट अंत चढ होता म्हणून एक आम्हाला नॉलेज आम्हाला असता तसं झालं मी तर त्या एक रक्तस्राव होताना इमिडिएट आम्ही त्या ऑन टेबल अंत कसं एक ऍक्ट करतो त्यामध्ये पूरा आम्ही आधीच रेडी ठेवून असवे तर म्हटल्यार पूरा ऑपरेशन थिएटर भितर असवेची पूरा नॉलेजेबल पीपल होऊन असित नाही ಕೆಲವು एक स्टुडंट्स येतात इंटर्न्स येतात नाहीतर जस्ट जॉईन दल्ली नवी पुरा येतात सो त्यांच्याच काही ಗೊತ್ತಾಸಿत नाही कसं जाताना एक सडन ಒಂದು रक्तस्राव होताना सर्जरीच्या टाइमात आम्ही नेक्स्ट त्यास देव्य म्हणताना आमच्या लागी ते रेडी असू होता त्यात डोल्याची सर्जरी म्हणताना देखील इन्स्ट्रुमेंट सुमार असत त्यांचं सुमार नाव पुर असत एक आर्टरी होऊन दे मॉस्किटो होऊन दे सुमार असत रिट्रॅक्टर्स होऊन दे लँगन बॅग्स होऊन दे तसं एक मेडिकल टर्म्स एक 30+ इन्स्ट्रुमेंटाची नावं असत तसं झालं क्लॅम्प्स एक रक्तस्राव ब्लिडिंग एक कंट्रोल करू म्हणून सांगितलं क्लॅम्प यूज करतात तसं आम्ही पूरा आता आम्ही ब्लिडिंग ओव्वेತ್ತು म्हणून सांगून आम्ही लेखून घ्यावे नाही कमा जाल्यार त्या ओताना आम्हाला नेक्स्ट स्टेप मूव आम्हाला रेडी असोवे तसं जाल्यार मी आम्ही जाल्यारू नाहीतर त्या एक रेडी ठेवून घेऊया आमच्या टेबलांत तसं पूरा त्या आम्ही तेवल्यापर्यंत मागते आम्ही डॉक्टर्स कॉल करून त्यांस येवे सांगून त्या पूरा आम्ही त्या चेक करवे सांगू होता किती म्हटल्यार आता एक सडन एक काहीतरी प्रॉब्लेम झाले एक आर्टरी वेनस एक इंजुरी झालं म्हणत ना आमच्या लगे ते स्टॉक नाही फार्मसीन तो स्टॉक नाही म्हणताना आम्ही बाहेरून हाडवेचे एक वेळेस टाइम ओन असता तसं जाल्यार मी आम्ही पूरा डॉक्टर लगी सेकंड व्हेरिफिकेशन यूज जाल्यारू नाहीतर मिगे आम्हाला रिटर्न करवायचे ऑप्शन असता तसं जाल्यार मी अवे होताना आम्हाला कैला इन्स्ट्रुमेंट आमच्या हातार गावल नाही म्हणत ना आम्हाला ते एक पश्चाताप असता आमच्या वसून एक पेशंटाचे लाईफ हार्ड झालं म्हणून तसं जाल्यार मी आम्ही पूरा आधीच रेडी करून घेतो रेडी केल्या पर्यंत आम्ही डॉक्टर्स एकदा इन्फॉर्म करतो एकदम बघून घ्यावे काहीतरी मिस झालं डॉक्टर मग इन्फॉर्म करतात या एक रेडी ठेवून घ्या म्हणून सांग तसं जाल्यार मी आम्ही पूरे डॉक्टर्स इन्फॉर्म करून काय तर पूर्व सिद्धते हवे झाले असतात पूरा बघून घेतो त्याच्या ಒಟ್ಟು पूर्व सिद्धते म्हटल्यार एक पेशंट असो आम्ही रेडी करून असतो मानसिक होऊन पूरा आम्ही त्यांना सांगून असतो सम ह्या व्यवस्थांत डॉक्टर असतात आणि नर्स असतात आणि ओटी टेक्निशियन असतात ह्या तुमच्या तिघांच्या नಡುವೆ तुमचं कॉर्डिनेशन कसं चालतं म्हणून कोऑर्डिनेशन म्हणून सांगितलं आता डॉक्टर एक ऑपरेशन करतो म्हणून सांगून असताना तिने विचारीन असताना आम्ही इन्स्ट्रुमेंट द्यायचे त्या एक कोऑर्डिनेशन आमचे चुकोड राहतील असता तर विचारला परान द्यायचे सो विचारायच्या आधी आम्ही त्या एक प्रोसिजर बघून द्यायचे सो मस्त व्यत्यास असता ह्या दरम्यान मी तर आम्हाला पार्सून बाहेरला मरसून वॉर्ड अंत एक नर्स पुरा असतात एक प्रोसिजर असं एक पेशंट असं कसं रेडी करावे म्हणून ती बघून घेतात आम्ही ईच टाइम त्यांना सांगूनच तसं म्हणून सांगून नाही आता इमर्जन्सीज पुरा सडन पेशंट येताना आम्ही फोन करून सांगून त्या करा या करा म्हणून सांगून नाही त्याच अर्थ होता कैला प्रोसिजर कैला सर्जरीज आम्ही एक पेशंट कसं रेडी करप आहे म्हणून सांगायचे त्या एक अर्थ ती करून घेतात तसं झालं मी तर एक ज्वेलरी पुरा रिमूव्ह करून पेशंट दाडवेचे होऊन दे तर ईच टाइम आम्ही सांगूया म्हणून सांगून नाही या प्रोसिजर एकदा सांगितलं त्या एक कॉर्डिनेशन असतं आमच्याला की कैला सर्जरीज येताना त्या एक बेसिक रूल आमच्या ऑपरेशन थिएटर्स येताना ती वॉर्डाची नर्स काय ते असतं ती ज्वेलरी पुरा काढून कैला नेल पॉलिश कायो मेकअप करून असवे नाही का किती म्हटल्यार त्या पेशंटचे वायटल्स करेक्ट होऊन मॉनिटर होईत नाही आता नेल पॉलिश पुरा असल्यावर ते आम्ही काय तर पल्स ऑक्सिमीटर म्हणायचे काय तर घालतोय तो करेक्ट होऊन मॉनिटर होईत नाही वायटल्स तसं झालं मी तर त्यापुढे आम्ही ईच टाइम त्यांच्याला सांगू म्हणून सांगून नाही तिने आमचे एक त्या कॉर्डिनेशन असताना तसं तिने आम्हाला ऑपरेशन थिएटर शिफ्ट करतात आणि डॉक्टरचे ओटू म्हणून सांगताना कैला एक एमर्जन्सी सिच्युएशन तो आता एक रक्तस्राव होताना आम्ही भियालेरो एका वेळास डॉक्टर आम्हाला काम होऊन असवे सांगतात कैला रीतीरो एक डॉक्टर आता शिवे घालीत असतात इथे ब्लिडिंग होईत असतं म्हणकर आम्हाला मिगे चड टेन्शन होता तसं झालं मी तर डॉक्टर काम होऊन असतात आम्हाला काम होऊन असल्याच्या बरे बघून घेतात की त्यांचे कैला
इन्स्ट्रुमेंट हवे होतं ना, ते एक इन्स्ट्रुमेंट नाही म्हणून सांगितल्यावर ते अर्थ करून घेतात. तसं एक बदल इन्स्ट्रुमेंट केलं तरी द्यायला त्या उगीत राहतात ते. तिथे एक सहकार असतं आमचे. म्हणजे काहीतरी चूक व्हावे एक ऑप्शनच नाही. एक आमचे एक वैद्यकीय क्षेत्रांत सेकंड चान्स म्हणून सांगायचं तर नाही. तसं चूक काहीतरी व्हायचे असल्यावर त्या आमचे एक डॉक्टरचे एक ಮೂಲಕ त्या चूक व्हायची त्यांनी ತಡೆಯುತ್ತಾರೆ आमच्यासून. तसं झालं मी आमचे सहकार मस्त चुकोड होय. असा. ಸೊ ತಿಗಂತ ನಡುವೆ ಲೈಕ್ ಸಹಕಾರ होय. असता म्हणून सांगते. आता तुमचं जीवन अंतलं एक प्रेरणादायक व्यक्ती म्हणून सांगून तुम्ही कोणास बघता? प्रेरणादायक व्यक्ती म्हणून सांगितलं मी माझ्या आप्पांसत बघतो. कित्याक म्हटल्यार कैलं आप्पा म्हणून सांगायचे माझे फॅमिली फुल तो माझे आप्पा मस्त. कित्याक म्हटल्यार कैलं एक सिच्युएशन आयल्यार फॅमिलीन किती एक कष्ट आयले तर तिने एक काम होऊन हँडल करवायची रीती होऊन त्या पुरं त्यांच्यासून बघून माले आयले असा. आता एक वैद्यकीय क्षेत्रात तो काम होऊन आता एक इमर्जन्सी येताना पॅनिक होऊन पडवायची तर चढ असवायची. माते होऊन पडवायची चढ असवायची. आता कैलं एक कष्टाचे सिच्युएशन आयल्यानंतर त्या काम होऊन कसं हँडल करूआत त्या टेन्शन करूवाचे आणि त्याचे कसं ट्रीट करूआत म्हणून सांगून माझे पूर्ण ह्या थॉट्स या कारणच माझे आप्पा. त्याला प्रेरणा व्यक्ती म्हणून आप्पांसुद्धा आपण सांगता. ओके. लाईक विचार सांगितलं. रंजिता, आता तुम्ही एक काम करू ह्या एक व्यवस्था इथे तुम्हाला एक सवाल म्हणून सांगितलं एक हे तरी एक केस तुम्हाला उडास होत आहे. ಸವಾಲು म्हटलं आमच्या प्रतिनित्य एक जीवनात सवालच आम्ही एದುರಿಸಿत असतो. कित्याक म्हटलं आम्ही एक वैद्यकीय क्षेत्रात असल्याच्या निमित्त आता एक एक्झाम्पल कशाला सांगायचे म्हणून सांगितलं आम्ही एक ऑपरेशन करीत असता त्या टायमात आम्ही एक उपकरणाचे वैफल्यते होता. अवेदल्ल्या कैलं एक इम्पॉर्टंट आमचे एक इन्स्ट्रुमेंट असता त्या एक वैफल्य होता. आम्ही एक यूज करायचे टायमर होतं त्या एक कट व्हायचे होऊन दे नाहीतर त्या एक करेक्ट होऊन होल्ड करीत नाहीतल्या होऊन दे. आता मस्त रक्तस्राव येत असताना आम्हाला सेकंड ऑप्शन असित नाही. सो त्या टायमर आम्हाला काय तर करवायचे म्हणून होईत नाही त्या एक टायमात आम्ही राखूच एक तर टाइम वासित नाही. सो त्या टायमर आम्हाला फ्रॅक्शन ऑफ सेकंडांत आमच्या मातेच काय ते येतात पर्याय होऊन आम्ही कैला एक बदल इन्स्ट्रुमेंट देवात सो दॅट त्या एक आमचे एक वेट करवायचे टाइम किती आम्ही उन्या करवात बदल इन्स्ट्रुमेंट अरेंज होताना मस्त वेळ होतो. कित्याक म्हटल्यार केला पुरा इन्स्ट्रुमेंट आम्ही बिफोर चेक करतो आम्ही कैला एक यूज करायचे ना दिवस चेक करतो. बट या स्टराईल म्हणून असताना आम्ही त्या यूज करून मिगे तमास कळता त्या समा असताही नाही म्हणून ಕೆಲವು स्टेपलर्स पूर असतात त्या आमच्या एक पॉट त्या पुरा कट करूया म्हणून सांगून झालं ಕೆಲವು स्टेपलर्स यूज करतात त्या स्टेपलर्स हाफ करताना त्या वर्क होईत नाही. सो तसं एक असले सिच्युएशन आणि आम्ही पर्याय होऊन नेक्स्ट त्यास काय ते देवात म्हणून सांगून त्या टाइम आम्हाला मस्त सवाल एದುरता डॉक्टर्स शिवे घालतात की ते म्हटलं त्यास एक प्रेशर म्हणून सांगून असता एक मेजर सर्जरी करताना एक उपकरणाचे वैफल्य झालं म्हणून सांगताना मस्त टेन्शन होता. सो त्या टायमर आम्ही टेन्शन घ्यायचे सोडून त्यास एक नेक्स्ट पर्याय कैला एक आता एक एक्झाम्पल आम्ही काहीतरी अर्जंटच दाव्या म्हणून सांगून असल्यावर आता एक आम्हाला डायरेक्ट दाताना बस चुकल्या म्हणताना आम्ही एक ऑटोर जातो तसे पर्याय मार्ग म्हणून सांगून सडन आमच्या वैयक्तिक लाईफात कसे आम्हाला थॉट येत तसेच वैद्यकीय क्षेत्रात पर्याय होऊन कैला आम्हाला तुम्ही पर्याय होऊन वै कैला एक इन्स्ट्रुमेंट देवात म्हणून सांगून त्या नेक्स्ट इन्स्ट्रुमेंट अरेंज व्हायच्या आधी आम्ही एक चूर हे करतो. ರಂಜಿತಾ, आता तुम्ही एक ओटी टेक्निशियन होणं ऑपरेशन थिएटर अंत एक तुर्त परिस्थिती म्हणून एक येताना तर तुम्ही कसं मॅनेज करता? आता ತುರ್ತು ಪರಿಸ್ಥಿತಿ म्हणून सांगून येताना आम्ही हॉस्पिटलात जाताना आमच्या माइंड सेट होऊन असं एक वैद्यकीय क्षेत्रात तुर्ತು परिस्थिती यावेळी एक नव्याने 24 ಗಂಟೆ आम्ही तुर्ತು परिस्थिती रेडी होऊनच तसं म्हणून सांगून आम्ही एव्या म्हणून सांगून राखीत असित नाही जाल्यार ते एक आम्ही एक त्या फील्डात असल्या निमित्त कैला तुर्ತು परिस्थिती येताना आम्ही रेडी होऊन असं आता डॉक्टर्स आता मस्त एक ऍक्सिडेंट होऊन एक पेशंट आमच्या हॉस्पिटलात आईल्या म्हणून सांगून होता ना एक डॉक्टर्स वेट करवायच्या वेळास आम्ही प्रथम चिकित्से होऊन त्या पेशंटास कसं एक ट्रीटमेंट देवात आमच्या हातासून त्याला सहाय्य करून त्या ब्लीडिंग व्हायचं कसं कंट्रोल करवात म्हणून सांगून आम्ही थिंक करून पेशंट असं बघून घेऊया होता. डॉक्टर येवेचे एक टाइम असं आम्ही त्या ऑलरेडी ब्लीडिंग व्हायचं कंट्रोल करून घेतो. समा आता त्यास तुम्ही हवेदल एक मानसिक तयारी तुम्ही त्यास करून घेऊन करता. आता एक ओटी टेक्निशियन होणं ह्या एक परिस्थितीत तुम्हाला एक खुशीदल क्षण म्हटलं केलं खुशीदल्ले एक क्षण म्हटलं प्रतिनित्य खुशीत होता की ते म्हटल्यार आमचे एक हातांसून एक कित्यो जणांचे जीवनात एक मस्त सकारात्मक बदलावणे होईत असता म्हणून सांगून ते दाताना तिने आम्हाला एक सांगून घेवायचे एक देवामेके बघून घेतात त्याच्याने खुशीच्या विचाराबद्दल कैलाव नाही. त्या सोडल्यावर एक एक्झाम्पल देवा म्हणून सांगितलं एक देखले एक नेकूर आयला त्या 5 वर्षाच्या नेकूर त्याच्या माते ग्राइंडरच्या भितूर पडून त्या कैल्या हॉस्पिटलांत तिने एक होप्स नाही म्हणून सांगितलं त्या तसं झालं मी तर आमच्या मल्टी टॅलेंटेड डॉक्टर्स आणि त्या स्ट्रीट करून त्या नेकरास एक उत्तम भविष्य दिले त्या एक सांगताना त्या एक क्षणात त्यांनी एक्सप्रेस केलं त्यांचे एक खुशी होऊन दे संतोष होऊन दे आम्हाला ते एक देव म्हणून सांगून हात मुख दौरले होऊन दे त्या पुढे बघताना प्रतिनित्य असलेल्या घटनेपर वैतच असता मस्त एक ईच टाइम आम्ही खुशीतच असतो. ರಂಜಿತಾ,
आता हा एक वृत्तींत तुम्हाला 3 वर्षात एक अनुभव झाला वय नाही हा आरंभर तुम्हाला कष्ट होणं सोप रे सगळं स्वतः एक हवं ते सामान्य आता हा एक वृत्तींत तुम्हाला वैयक्तिक होणं कसं तुम्ही एक ಬೆಳವಣಿಗೆ झालं ವೈಯಕ್ತಿಕ ಬೆಳವಣಿಗೆ म्हणून मी एक वृत्ती सायल्यापर्यंत सुमार शिकलो एक समय पालने होऊन असून दे समय पालने म्हणून सांगितलं आम्हाला शार्प आता 8 दव्वे म्हणून ऑपरेशन थिएटर असवे म्हणून सांगितलं आम्ही अर्ध गुंठ बिफोर दव्वे होतात तो समय पालने होऊन असून दे कॉन्फिडेंट असून दे ಈಗ माझ्यासून ओवेचे सुमार चूक पुरा उन्हेत आल्यासा किती म्हटलं आम्हाला हॉस्पिटल ಅಂತ ಸೆಕೆಂಡ್ ಚಾನ್ಸ್ ಸೆಕೆಂಡ್ ಚಾನ್ಸ್ म्हणून नाही दिलं मी माझे एक वैयक्तिक लाईफ ಅಂತ ಅಳವಡಿಸಲಿಲ್ಲ ಅಂತ माझे चूक होयचे सुमार उन्हेत आले मी कॉन्फिडेंट मी कैला एक एमर्जन्सी सिच्युएशन एक मॅनेज करवेचे एक स्ट्रॉंग मेंटॅलिटी आयला असं मला तुमचं एक कुटुंब तुमच्या हा एक वृत्तीस कसा सहकार देत असा सहाकार देत असं म्हटल्यावर माझे पूर्ण सहाकार माझ्या कुटुंबांत देत असतं की ते म्हटलं मला कैलं एक वैद्यकीय क्षेत्र मी स्टार्ट करूया म्हणून सांगून असलेलो कोण त्या एक कर नका त्या एक वृत्तीस धावू नका त्या चुकोड नाही नाहीतर माझ्या आप्पाने सांगून असं नाही कैलं तरी एक मला त्या वृत्तीस धावू नका म्हणून सांगितलं नाही कैलं पुरा रीतीर मला सहाकार करणं असत कैला काम द्यायचे म्हणजे काही काम देत नाही करा पुरा एक परीक्षेच्या टाइम तो लाईक एक शिकवायचे आहे यामध्ये मी एक कोविड ड्युटी म्हणून सांगून देत नव्हते असं नक्का म्हणून सांगितले नाही सर तर पुरा सो अलाव केले सर आता तुम्ही एक ओटी टेक्निशियन होऊन तुमचं एक पुढला एक मार्ग कसा असता नाहीतर तुमचं एक गुरी म्हणून सांगून कसं आलोचन केलं होतं गोरे म्हटलं मी ऑलरेडी आता सुमार डिपार्टमेंटांत एक्सपिरियन्स अनुभव घेतलो असा त्या डिपार्टमेंट त्या सोडून बदल डिपार्टमेंटांत आता कार्डिओलॉजी होऊन असून दे हार्ट रिलेटेड होऊन असून दे न्यूरोलॉजी होऊन असून दे युरोलॉजी होऊन असून दे आम्ही ऑर्थोपेडिक्स या पुढे डिपार्टमेंटात एक्सपोज होऊन त्याच्यावर एक नॉलेज काय ते असं ते गेन करूया म्हणून सांगायचे एक गुरी असा रंजिता आता तुमच्या ह्या एक वृत्तींत तुमच्या मनांत सदा एक घटने मनांत असता उडासत्त असता विसरून जायत नाही म्हणून सांगू केलं तर एक प्रकरण नाहीतर एक केस केलं तर उडास काढू होता तसे सुमार घटने होत असतात की त्या म्हटल्यावर आम्हाला एक देवामेकी बघून घेतात वेळची पुरे डॉक्टर्स होऊन असून दे आम्ही त्यांच्यावर काम केलं होऊन असून दे आता एक लास्ट टाइम एक लास्ट वर्षांत एक कॅन्सर पेशंट आयलं तसं झालं मी त्या एक त्याच्या बापसानं लेंकीस बोलायला हाडला त्याच्या लेंकीस एक 25 ವರ್ಷ त्याला कॅन्सर आयलं त्या सो त्या कॅन्सर आयल्यान मी त्याला कोण एक वाढीक होवायचे त्या एक भविष्यात नाही तर त्याला वाढीक करून द्यायचे एक ऑप्शन नाही त्या सो तसं झालं मी कसं तरी करून त्या एक बापसन खाली बापूसाने लेंग मात्र असली ते एक हात मुगदून कसं तरी करून या एक कॅन्सर क्यूर करून द्यावा त्या म्हणून सांगून आम्हाला सुमार एक प्रार्थना केल्या त्या सो त्यालापर्यंत त्या एक आम्ही एक पुरा आमचे एक एफर्ट्स घालून ते कॅन्सरचे गेड्डे कायते होताय त्या काढल्यापर्यंत त्याचे एक आरोग्य सुधारिस्वे सुरू झालाय सुधारिस्वे सुरू झाल्यापर्यंत एक 2-3 महिन्यांत त्याला वाढीको सेट झाली त्या झाल्यापर्यंत नेक्स्ट तिने विजिट असताना तिने आम्हाला एक इन्व्हिटेशन घेऊनच आयली ती तुमच्या मी त्याला एक भविष्य रूपी सोन दिलो म्हणून सांगून त्या एक संतोषात क्षण नाही सदा मनांत उर्वते घटना ರಂಜಿತಾ आता आस्पत्रे म्हणून सांगताना इंगड केसेस येतात त्या केस ते प्रमाण आणि तीव्रते सिरियस होणं सोपरे मध्यम होणं सोपरे आता प्रत्येक केस सक्सेस होता म्हणून सांगते आम्ही लक्क होईत नाही तुम्ही मस्त प्रयत्न करता हो दालरू जीव उरवे होईत नाही तर तो तुमचं एक भावना तुम्ही कसं नियंत्रण करून घेता भावने एक नियंत्रण करायचे म्हटलं आम्ही आमचे सोडून त्या एक पेशंटाचे ओट्टू कोण येतात त्यांच्या आधी बघून घेऊया होता सो आम्ही त्यास आधी एक कन्सेंट फॉर्म म्हणून सांगून असतो त्यास पूर्ण आम्ही एक्सप्लेन करून असतो आता त्यानं म्हणून भावने असली या फील्डस येतच नाही ऍक्च्युली या फील्डात असल्यापर्यंत तिथे भावने असल्यावर आम्हाला ते काम करत होईत नाही ते आम्हाला ऑलरेडी आमचे सर्जन कोणतोही सांगितत असतात डॉक्टर्स कीप युअर फिलिंग्स आउटसाइड द ओटी म्हणून सांगून म्हटल्यावर आमच्या भावने काय ते असताय इवन आमच्या घरची टेबलांत असल्यावर आम्ही कैलं एक भावने नसताना आम्ही प्रोसिजर करूया त्या टाइमात मात्र त्या एक प्रोसिजर सक्सेसफुल होऊन व्हावे साध्य असता आम्ही त्या बेजोर करून घेतलं आमचे ते एकाग्रते काही जाता आम्हाला ते एक करेक्ट होऊन आम्हाला ऑपरेशन करू साध्य होत नाही तसं झालं मी तर आमचे काय ते एक इमोशनल फिलिंग्स असते त्या पूर्ण आम्ही बाहेर तेवून आम्ही करूया होता आता किती एक सिरियस होऊन क्रिटिकल कंडिशन होऊन असल्या आम्हाला गोत्त असल्यावर आम्ही त्या एक सही सोन घेऊन त्या एक अटेंडर्स त्यांच्या ओट्टू कोण येतात त्यांसो समाधान करवायची आमची जबाबदारी होऊन असता तसं झालं मी तर त्यास एक सांगूचे एक नॅक म्हणून असता आम्ही डायरेक्ट जाऊन सांगा होत नाही त्यास एक प्रायव्हेट रूमच धावून आम्ही पुरं त्या पेशंटचे कंडिशन पुरं सांगून घेऊया होता आम्हाला किती बेजोर असल्यावर आम्ही त्यांच्या एदूर आम्ही त्या पुरं सांगून घेऊया होत नाही की ते म्हटलं 3 तादी ऑलरेडी आम्हाला त्यांच्या जबाबदारी आमच्यावर असता तसं झालं मी तर आम्ही त्या पुरं कंट्रोल केल्यापर्यंत मात्र आम्हाला एक फील्डस दावे साध्य असता ओके तुम्ही आता हा एक वृत्तींत पुढे गेलं मनकेत तुम्हाला एक वृत्ती मनोभावने येत आहे हा एक सेवा काम म्हणून एक अनुभव येत आहे
आम्हास एक सेवा भावने म्हणून सांगून ते एक भावना येता कितें म्हटल्यार आतां पुरा एक सक्सेसफुल प्रोसिजर जाल्या उपरांत देवलाच दावेच्यान चड जेन्ना खयल्या भावनेन जाता त्याच भावनेन इत्ते वेत्ताना जेन्ना आम्हास एक देव म्हणून सांगून भोगून घेताना आम्हास एक त्या सेवे केल्ल्या भावना येता आम्हास तिणी एक करूचे प्रार्थने होवन आसूं तेंचे एक आशीर्वाद होवन आसूं ते आमचे वर सदा आसता तेचे कडल्यान मीत आम्हास ते एक वृत्ती म्हणून सांगूचे न्हू सेवा भावने मस्त आम्हास आसता. लायक विचार सांगितलं. रंजिता, आता तुम्ही एक ओटी टेक्निशियन होऊन 3 वर्ष ते अनुभव झाला तुम्हाला आणि तुम्ही एक स्थान असायला असो हा एक स्थान असं आयलसो म्हणून सांगितलं ते पाडसून सुमार तुम्ही ते परिश्रम कष्ट तुम्ही अनुभविसो हे ते ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते म्हणता ಪರಿಶ್ರಮ ಕಷ್ಟ म्हणून सांगूचे नदी मी सांगोदल्ले आता एक आमच्या अप्पा तिघांसो एक चुक्कोड रीतीचे विद्याभ्यास देला अನ್ಸತ್ त्या विद्याभ्यास ते कैलाव कुंदू ಕೊರತೆ नत्ता नमस तिघांसो चुक्कोड रीतीचे विद्याभ्यास देला अನ್ಸತ್ त्या एक विषय ಅಂತ आमस कैलाव कष्ट दल्ला नाही त्या सोडून मला डायरेक्ट एक PCMB करून मी मेडिकल फील्ड असे त्यांना मला शिकवायचे चूर कष्ट दाला की ते म्हटलं वेगवेगळे एक मेडिकल टर्म्स पुरा मला ग्रास्प करवायचे एक त्या नाही ते तसं झालं मी दलेरो मला एक घरचे सपोर्ट होऊन दे तिने देवाचे बेंबल सहाकार पूरा बघताना मला ते कष्ट होऊन काही फील झालं नाही इझी होऊन मी शिकवत गेलो त्याच्यापर्यंत मी अनेक मुख्य विषय सांगूयात म्हणून सांगून झाल्यावर ते कष्टाची परिस्थिती म्हणून सांगून होते एक वैद्यकीय क्षेत्रात काम करून म्हणून झाल्यावर आम्ही 24 hours अवेलेबल असूया कैले टाइम असते मिड नाईट 12 घंटे 1 घंटे साधवल्यावर आम्ही दावेचे एकटे असूया एक 10 मिनिटांनी आम्ही ते जाऊन रीच होऊया तसं एक त्या एक क्वेश्चन मला मस्त बंग म्हणून दिसलं की त्या म्हटल्यावर आमचे घर मस्त दूर 1 घंटा तरी हवं हॉस्पिटल रीच हवं सो त्या एक विषयांत मी घरा डिस्कस केल्या टाइमांत माझ्या आप्पाने सांगितले तू माझ्या अण्णाच्या घरा रोवत नाही म्हणून सांगून सो कैला एक टाइमांत मला नाईट ड्युटी होऊन दे कैल्या टाइमांत असताना मी माझ्या काकी ते त्यांच्या घर ते हॉस्पिटलच्या नियर बाय व्हॅलेन्शियांक सो त्यांच्या घरात रोवित होतो सो तिने होत असत कैल्या एक टाइमांत तुले मिड नाईट कॉल आयला 12 घंटा 1 घंटे कैल्या टाइमर मला एक ऑन कॉल ड्युटी असताना मी ते जाऊन रोवित होतो त्यांचे सहकार मस्त असता नंतर मला या एक जर्नी एक कंप्लीट करू साधित होते एक इंगड व्यवस्था असता म्हणताना मस्त मस्त धैर्य येतो वय वय नाही कॉन्फिडन्स वय वय सांगत करेक्ट आता हा एक वृत्तींत तुमचे जीवनांत एक संपूर्ण बदलावणे दालेसा म्हणून सांगते केलं तरी एक घटना उडास असाय आता ऑपरेशन थिएटरात काम करताना एक कैलास्वामी रेडी होऊन असूया आमचे एक वैयक्तिक जीवनाचे सेपरेट वृत्ती जीवनाचे एक सेपरेट आम्ही थिंक करून असूया वृत्ती जीवनात आम्ही वैयक्तिक जीवनाचे काही थिंक करून घ्यावे नाही का तसं झालं मी ते एक सर्जरीज ऑपरेशन असं एक 2 कल परवानसी जन्मले नेकरस हाडून आमच्या हातार ठेवतात त्या हातार ठेवायच्या टाइमांत ती आमची एक जात कैली तुला किती एक्सपिरियन्स असा तू काय ते शिकलंस पण काही विचारित नाही एक एक नव्या जना असं तिथे एक नंबिकेन तिने आमच्या हातार कल परवानसी जन्मले नेकरस आमच्या हातार ठेवून जातात त्यांचे एक आईस बॉक्स आम्हाला काही विचारित नाही तिथे एक नंबिके ठेवून आमच्या हातार ठेवून जातात म्हणून सांगताना तेतवंत मला एक अर्थ झाला माझे एक येतो स्थान कैला किती असता म्हणून सांगून किती एक इम्पॉर्टन्स असतं माझे स्थान येतो किती नंबिके ठेवून असतात म्हणून सांगून त्या एक बघितल्यापर्यंत माझे एक जीवनात जबाबदारी किती असतं म्हणून मला कळलं लाईक विचार सांगितलं आता तुमच्या ह्या जर्नींत पुढे पुढे येताना अनुभव होईत असतो नवे अनुभव आमच गावता तर तो एक अनुभव चिड दल्ल्या म्हणून केत तुम्ही एक जीवनांत ओटी टेक्निशियन होऊन मी एक करेक्ट निर्धार घेतलो असा म्हणून सांगतो भावने त्या सदिन दिननित्याचे एक जीवनात येता मला की त्या म्हटल्यार आता कैला एक समस्येंत ಬಳಲಿत असलेलं पेशंट आज एक संपूर्ण होऊन त्यांचे आरोग्य करेक्ट झालं तिने एक अद्दीला मंकेत काम करीत असत म्हणून त्या बघताना त्या बघून आम्ही त्या एक सम उभे दलार त्यांच्या अद्दी मरळी एक मग जीवन सायलेसत समा जीवन ನಡೆಸಿत असत म्हणून सांगून झाल्यार त्यांचं एक माझ्या एक देखला एक ಕೊಡುಗೆ असता म्हणून लेखताना मला मस्त खुशी होते करेक्ट निर्धार घेतला मी एक मला एक काम होऊन असवेच्या होऊन कैला सिच्युएशन काम होऊन असवेच्या होऊन मी दिननित्य मी बदल नमनाचे ऑपरेशन बघून बदल न्यू थिंग्स माझ्या एक जीवनात मी शिकून घेत असत तसं झालं मी तर करेक्ट एक निर्धार घेतला तुमच्या जीवनात ह्या वृत्तींत मस्त खुशी असता वय नाही एक प्राऊड फील अभिमान म्हणून सांगत तुमच्या लेख सांगत लाईक रंजिता आता एक शैक्षणिक होऊन बोललो तर म्हणता तुम्ही आता ओटी टेक्निशियन कोर्स केलो त्याच्या परांत मला एक हायर एज्युकेशन करूया म्हणून सांगत म्हणता तुम्हाला एक स्कोप नाहीतर व्याप्ती कसं असा
हायर एज्युकेशन करूं म्हणून सांगलें एक डिप्लोमा इन ऑपरेशन थिएटर एंड अनेस्थेशिया टेक्नॉलॉजी म्हणून सांगून आसा. आमचे ते 2 कोर्स ಒಟ್ಟು आसात. आता ऑपरेशन थिएटर सर्जरी रिलेटेड म्हटल्यार ऑपरेशन थिएटरांत हायर एज्युकेशन करवात. BSc करवात, MSc करवात. आता एक ऑपरेशन थिएटरांत आमस असिस्ट करपाचें इंट्रस्ट आसल्यार ऑपरेशन थिएटर सर्जरी रिलेटेड घेवात. नाय मला टीचिंग म्हण आसल्यार त्यासो ऑप्शन आसा. एक हॉस्पिटलांत काम करवात नाहीतर एक टीचिंग फील्डच धांवात. पुरे देखले क्लिनिक्सान पुरा आमी टीचिंग करवात. जाल्यार पुरं करवात. हां, हां. तर तुम्ही MSc इन OT टेक्निशियन करवत. वय BSc, नाही. MSc दोनों करवात. करवत. ओके. ರಂಜಿತಾ आता हाय एक वृत्तींत फुड्या फुड्या गेले मनके तुमच्या कुटुंबात पात्र काय आहे म्हणून सांगता मग एक प्रश्न येताना तुमचे अप्प ते विचार तुम्ही मगाशी सांगितलं तर तुमच्या घरा अम्मा तुमच्या दोघं बहिणीयो हे विचार तू काय तर बोलताव आता अम्माच्या विषयी असं पर सांगवत होईत नाही जाल्यार सांगवा म्हणून सांगून होताना अम्मान मला मस्त हेल्प केलीस. आता एक माझ्या परीक्षेच्या टायमार होऊन दे मी ते एक मस्त टेन्शन प्रेशर असतं ते किती एक शिवे घातल्यारो ती मला एक कावे करून देवाचे होऊन दे हाडून टेबलान देवाचे होऊन दे ते एक शिवे किती घातल्यारो आता बदल कोणतरी जाल्यार आणि एकदा नेक्स्ट हाडून देईनत तर ही अम्मा म्हणून सांगून जाल्ल्या तो एक सदीना मला एक खावे हाडून देवाचे होऊन दे एक एक्झाम म्हणून सांगताना बेग उठवायचे होऊन दे मी घरा पुरा टीव्ही घालून बघतात सदीना ते मला परीक्षेचे टाइम म्हणून सांगून होता ना कोणा टीव्ही घालायला सोडित नाही ती अम्मा सो तसं जाऊन असताना पुरा सुमार एक ताळमेंत मला एक लाईक करून शिकवायचे होऊन दे सकाळी बेग उठवायचे होऊन दे पुरा एक रीतीरो मला अम्माने मस्त हेल्प केली सा मी बहिणीयो कसाला म्हणून सांगितलं रे त्यांचे एक पात्र मस्त असा आता मी वैद्यकीय क्षेत्रात काम करीत असा आता मला एक कैला एक एमर्जन्सी कॉल असं एक आन्सर करा होईत नाही तसं होतं ना माझे आप्पा अम्मानी आता मला फोन केल्यानंतर मला ते काड्या होईत नाही तिथे होताना त्यावेळेस मस्त टेन्शन होता किती फोन केला काढीत नाही सा तर माझ्या बहिणी माझ्या कामाचे एक डीप नॉलेज असलं मी तर ती त्यावेळेस समाधान करतात ऐसे ऐसे असता मी मेसेज केला असा ती एक मस्त सपोर्टिव्ह होऊन होती आता येवेचे लेट झाल्यारो घरच्यांचं टेन्शन होता त्यावेळेस गोत असत नाही मी काय तर कामार असता म्हणून सांगून त्यावेळेस डिटेल होऊन गोत असत नाही तसं होताना पुरा माझ्या एक लेट होऊन येताना होऊन दे बोलान नेवे होवेचे होऊन दे अख्खा गाडीवर बोलान नेवे येत होत्या तसं माझ्या मला कोद्व एक बंग होता म्हणून सांगून फील झाला साई आता मला वैत नाही इसता म्हटल्यार आता मेजर सब्जेक्ट पुरा ಒಟ್ಟು आम्हाला एक्झाम होत्या रजव नाही त्या टायमार पुरा मला होताय म्हणून मी ते क्वेश्चन केल्या टायमार मला दोघं अक्कानी मस्त सपोर्ट केले सपोर्ट करून तुला होता तू शिक म्हणून सांगून मस्त काय तर बदल काम असल्यावर ती दोघं करीत होती आमचे एक कोऑर्डिनेशन मस्त चुकोड असतं आता त्याला एक्झाम होताना आम्ही अर्थ करून आम्ही काम करायचे होऊन दे की आमच्या घरा कैला एक एक्झाम होऊन दे एक्झाम नाही होऊन दे घरचे कामं पुरा शिकवून दिले अप्पा अम्मानी जाल्यार एकदा शिकवून द्यायलापर्यंत आम्हाला एक एक्झाम असल्या टायमार पुरा अर्थ करून घेतात ती दोघांना जातात अप्पा आणि अम्मा कामाचे तोटाचे काम पुरा असतात कृषी पुरा करतात अप्पा अम्मानी सो एक तोटाच्या कामा साधवायचे म्हणजे कैलाव करीत नाही ते लायक करून वाचवा मात्र शिकवित होते मिगे एक कोद्दो आमच्या अप्पा अम्मानी शिकले तुम्ही पिरे म्हणून सांगितले नाही सा अनिको शिका तुम्हाला किती शिकवे जाल्यार शिका म्हणून सांगून त्यांचे किती एक कष्ट असल्यारो तिने सांगून घेतलं नाही आमच्या लागी इतके कष्ट असत माझ्या लागी मिगे एक फीस बांधव तिघांस एक उत्तम एज्युकेशन देवे म्हणून सांगून जाल्यार त्या कालार एक फीस बांधवाचे एक सुलभचे काम नाही त्यावेळी एक मेडिकल फील्ड आणि एक फीस बांधून एक सांगू म्हणून सांगून ते सुलभचे काम नाही तसं झालं मी तर मला आज मी फीज विचारलं उद्या आपण टेबलला रेडी तेवीत होते फीज ते कैसून आडल्या काही त्यांचे एक कष्ट होऊन काही आमच्या लागी सांगित नाही की ते म्हटलं आमच्या एज्युकेशनच कैल्या रीतीरो त्या एक कष्ट हवे नाही का म्हणून सांगून त्यांचे कष्ट काय ते असल्यावर ती दोघांत अप्पा आणि अम्मा बघून घेत होती आम्हाला एक एज्युकेशन मात्र तिकतं मात्र जबाबदारी आम्हाला शिकवायची तसं झालं मी तर आम्ही तिघा वाटतं एक आमच्या पायर आम्ही रवलो असा होय होय तुमचे एक उत्तम शिक्षणाचे एक बुनादी तिने करून दिली तर लाईक विचार सांगितलं तुमच्या कुटुंबात विचारते ಬಗ್ಗೆ आता आम्ही स्क्रीन अंत ಕೆಲವು फोटोज बघूया तुम्ही काय एक परिचय करून द्या आम्हाला त्या आमच्या फुल होल फॅमिली माझे आप्पा माझ्या दोघं जण अक्का आणि माझी अम्मा तर वहिले फॅमिली माझ्या दादा आणि काकी मध्ये बसली माझी आजी मी माझ्या त्या काकीचे दोघ पूत आणि काकीचे लिंक देखले लिंक है तुम्ही नाही माझ्या चाइल्डहुड ड्रीम्स माझ्या ग्रॅज्युएशन डे त्या आत्ताच्या करंट पोझिशन माझ्या त्यांचं तुम्ही आलोचन केलं वैद्यकीय क्षेत्रच जाऊया वय या माझ्या आत्ता करंट हॉस्पिटल अंत दल्ला इतके बेगिन पुरा नॉलेज गेन करून बेस्ट लर्नर अवॉर्ड गावले ते मला आता करंट कनकपुरा हॉस्पिटल गावले अवॉर्ड आहे या माझ्या ग्रॅज्युएशन डेचे मंगळा कॉलेज ग्रॅज्युएटेड दल्ला एक अवॉर्ड गावले या माझे एक सर्टिफिकेट कोविड टाइम अंत कोविड वॉरियर होऊन मी मंगळा हॉस्पिटल अंत काम केलं तो तसं एक सर्टिफिकेट गावलं ते आमच्या ओटी टीम त्या अद्दिला ओटीच्या फादर मुलर हॉस्पिटलचे या आत्तांच्या कनकपूर हॉस्पिटलचे ठेवला असतो कनकपुरात वय
हे म्हणजे कोविड वॅरियर टाइम ಅಂತ काढलेला फोटो हा. या एक पोटांत एक ಗೆಡ್ಡೆ ಮಂಕೆ ದಾಲಂತೆ त्या इकते तोरला वयसरू त्या पेशंट ಗೊತ್ತನಾಯಿಂತೆ तसे एक त्या संदर्भात काढलेला फोटो त्या ऑपरेशन करीत असताना काढले करीत बाहेर काढल्या असताना. पर्यंत त्या फुल ಗೆಡ್ಡೆ ಕಾಯ್ತೆ असतं त्या फुल बाहेर काढल्यापर्यंत काढलं फोटो ते ऑपरेशन बदियस पुरं कंप्लीट झाल्यानंतर वय वय इतके थोरले वय एक्स्ट्रा वय. एक्स्ट्रा मजल 5 to हा मसल्स ने फुल ಗೆಡ್ಡೆ ಗೆಡ್ಡೆ 5 to हा. 6 kg असता हो हो सम सम या एक मॅन्डिबल रिकन्स्ट्रक्शन म्हणून सांगून इथे एक कॅन्सर असतं ह्या बोनाचे कॅन्सर असतं त्या काढायच्या टाइम काढलेला फोटो आहे ओके या एक डायबिटिक फूट म्हणून काय ते सांगतात त्या डायबिटिक फूट आम्ही अम्प्युटेशन करून काढतो रिमूव्ह केलं तुम्ही वय वय हो हो या फिब्युलर फ्री फ्लॅक म्हणून सांगून इथे बोनचे कॅन्सर राहिल्यावर ह्या बोन आम्ही रिकन्स्ट्रक्शन करतो ह्या बोन काढून पायाचे बोन काढून इथे आम्ही रिकन्स्ट्रक्ट करतो त्या पायाचे बोन काढवायची एक व्हिडिओ या मी सुचरिंग स्टिच करवायचे व्हिडिओ हे पुरं मी असिस्ट केलेला प्रोसिजरचे पुरा पुढं असंच होय होय या पुरं ओटींचं काढलं हम्म. या आत्तांच्या हॉस्पिटलांत ओके हा बालंत झाल्यापर्यंत वय वय तुम्ही नाही करू इमिडिएट फर्स्ट होल्ड केलं होल्ड केलं हा आता तुमचे फोटोज बघून आम्हाला भारी खुशी झाली तुमचे एक अनुभव की तिथे मट्टच तुम्हाला एक गावला सामान सांगत आम्ही ते एक कल्पना करूया एक साध्य झालं आम्हाला तुम्ही हा स्टुडिओस येऊन तुमचे एक अनुभव आम्ही आमच्या लगे तुम्ही वाटलंसो तुमचे एक फुडल्या कसलं एक गुरी असा तुम्ही मनात कसलं एक सपन मनात होऊन घेतलंसो हा तुमचे साकार होऊन दे देव तुम्हाला आणिको एक सकल भाग्य करुणीचं होऊन दे म्हणून सांगित धन्यवाद आणि देव बरं करून म्हणतो माझे एक वैद्यकीय क्षेत्रांत माझे अनुभव गुर्तिसवून मला एक संदर्शन सोन साधवलं तुम्हास विश्वकोंकणी केंद्रास आणि एक प्रतिबिंब ತಂಡस माझे धन्यवाद सांगू इष्ट करतो धन्यवाद ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सर्व वीक्षकांस धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित सर्वे जन सुखिनो भवंतु